महाराष्ट्राच्या राजकारणात परतून एक फावट राजकीय भूकंप झाला। महाराष्ट्राचे विरोधी पक्ष फुडारी आणि राष्ट्रवादी काँग्रेसीचे नेते अजित पवार हांणी 30 ते 40 आमदारांसयत सरकाराक तेको दिला। या राजकीय नाटकाक लागून 2019 वर्सा सत्ता स्थापणुकेच्या राजकीय नाटका वेळार घडिल्ल्यो घडामोडी परत्यो ताज्यो जाल्यो। अजित पवारांसयत राष्ट्रवादी काँग्रेसीच्या 9 आमदारांनी मंत्रीपदाचो सोपूत घेतलो। उदरगतीच्या मुद्द्याचेर अजित पवार सरकारात वांटेकार जाल्यात। कर्तृत्वान फुडाऱ्यांक पक्ष कडल्यान सदांच दुय्यम स्थान मेळटा तेन्ना अश्यो घडणुको घडटात। राष्ट्रवादीच्या सगळ्या मंत्र्यांक रोखडीच खाती मेळटली अशें मुख्यमंत्री एकनाथ शिंदेन सांगलें। जाल्यार अजित पवारा वांगडा गेल्ल्या कांय आमदारांनी आपले कडेन संपर्क साधला। देखून फुडल्या 2 दिसांत चित्र स्पश्ट जातलें अशें राष्ट्रवादी काँग्रेसीचे मुखेली शरद पवारान सांगलें। माझं काही म्हणणं नाही, कोणी काही दावा करा, माझा लोकांचा विश्वास, मी त्या लोकांच्याकडे जाईन आणि हा निर्णय लोक ठरवतील। पक्षाचं नाव घेऊन कोणी काही भूमिका घेतली त्याच्याबद्दल आम्ही भांडण करणार नाही। मला महाराष्ट्राच्या कार्यकर्त्यांचा माझा प्रखर विश्वास आहे। आमची खरी शक्ती सामान्य माणूस आणि कार्यकर्ता आहे की हा पक्षाच्या धोरणाचा विषय नाही। पक्षाच्या धोरणाची विसंगत पावलं कोणी टाकलेली असली तर ती पक्षाच्या दृष्टीने योग्य नाही। त्यासाठी पक्षाचे जे प्रमुख लोक आहेत ते बसतील आणि त्या संबंधीचा निकाल घेतील। असं आहे की जे पक्षाच्या चौकटीच्या बाहेर गेले, शपथही घेतल्या, त्या प्रत्येकाच्या संबंधीचा निकाल घ्यावा लागेल। 9 लोकांचा त्या प्रत्येकाचा जे त्या ठिकाणी गेले, फक्त जे विधानसभेचे सभासद होते जे त्या ठिकाणी गेलेले होते त्यातल्या काही लोकांनी मला फोन केला आणि आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमच्या सह्या घेतल्या, आमचा नाईलाज झाला, तर आमची भूमिका वेगळी आहे, आम्ही तुम्हाला 2-3 दिवसात येऊन भेटू हे सांगितलं। त्यांच्याशी माझं बोलणं झालं। बाकी ज्या 9 जणांनी शपथ घेतली त्याचे फक्त जाण्यापूर्वी भुजबळ माझ्याशी बोलून गेले की हे होतं, हे काही योग्य नाही, मी लोणावळ्याला होते तर मी तिथं जातो आणि याच्यात काय आहे हे तुम्हाला कळवतो। तर त्यांनी शपथ घेतल्याचं कळवलं।